नमस्कार. सान्वी केक अँड रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि या हिवाळा ऋतू आपल्या खाण्यापिण्यासाठी अतिशय उत्तम ऋतू मानला जातो. कारण हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती अतिशय स्ट्रॉंग असते, म्हणून आपण हिवाळ्यामध्ये हे डिंकाचे लाडू बनवत असतो. या लाडूंना वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, जसं डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू किंवा खारीक खोबऱ्याचे लाडू. आणि वेगवेगळ्या भागामध्ये हे लाडू बनवण्याची पद्धतही वेगवेगळी आहे आणि यातील काही पद्धती तुम्ही बघितलेल्याही असतील. परंतु या लाडूंमध्ये मेथी टाकूनही लाडूंना कडवटपणा नसलेले लाडू किंवा या लाडूंमध्ये आपण डिंकाचा वापर कशा पद्धतीने करतो या ट्रिकसोबत मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं असेल तर त्याशेजारी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळत राहील. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. या लाडूंसाठी लागणारं साहित्य आणि त्या साहित्याचं प्रमाण आपण आधी बघूया. इथे मी 1 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 किलो खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, यानंतर अर्धा किलो उडदाची डाळ घेतली होती आणि ती दळून घेतलेली आहे. यानंतर 1.5 किलो गूळ पण बारीक करून घेतलेला आहे आणि 1 किलो खारीक देखील बारीक करून घेतलेली आहे. 1 पाव बदाम आणि अर्धा किलो डिंक घेतलेला आहे. डिंकाची पद्धत मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. इथे 1.5 किलो तूप घेतलेलं आहे, बाकी तूप मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. बघा, हे लाडू करण्याच्या 2 दिवस आधी आपल्याला ही मेथी आणायची आहे. आणल्यानंतर हलकीशी गॅसवर भाजून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यातून ती बारीक करून घ्यायची. थोडीशी जाडसर राहिली तर ती चाळणीने चाळून सगळी अशी बारीक करून एकत्र पातेल्यात काढून घ्यायची. पातेल्यात काढल्यानंतर ती आपल्याला लाडू करण्याच्या 2 दिवस आधी तुपात भिजवायची आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तुम्हाला लाडू जर तेलात करायचे असतील तर तेलाचाही वापर तुम्ही करू शकता. 2 दिवस अशा पद्धतीने तुपात भिजल्यानंतर ते आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. आता आपण लाडूंमध्ये डिंक घालण्याची पद्धत बघूया. बऱ्याच गृहिणी हा डिंक लाडूंमध्ये तेलामध्ये तळून मग टाकत असतात, परंतु पूर्वीच्या बायका हा कच्चा डिंक खायचा. जेवढा कच्च्या डिंकाचा वापर करता येईल तेवढा करायचा, कारण आपल्या शरीरासाठी हा डिंक अतिशय उपयुक्त आहे. म्हणून मी आज तुमच्यासाठी एक खास ट्रिक घेऊन आलेली आहे. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा नाही, तर अशा कच्चा डिंक आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचा आहे आणि तो चाळणीने चाळून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यातून बारीक करताना जर तुम्ही आणलेल्या डिंकाचे खडे मोठे असतील तर ते आधी थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घ्या आणि मग मिक्सरच्या भांड्यातून बारीक करा. डायरेक्ट मोठे खडे जर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकले तर आपलं मिक्सर खराब होऊ शकतं. यानंतर मिक्सरच्या भांड्यातून अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर ते चाळणीने चाळून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून घ्यायचं. बघा, मी सर्व डिंक अशा पद्धतीने बारीक करून घेतला आणि एका भांड्यात काढून घेतलेला आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेऊया. गव्हाचं पीठ भाजताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की घाई करायची नाही. आपल्याला हे पीठ भाजण्यासाठी कितीही वेळ लागला तरी चालेल, परंतु हे पीठ भाजताना आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. आपण जर फुल गॅस केला आणि फुल गॅसवर हे पीठ भाजलं तर ते पटकन लालसर होतं, परंतु ते आतून व्यवस्थित भाजलं जात नाही, म्हणून आपले लाडू चवीला देखील व्यवस्थित येत नाही. म्हणून असं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ते गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. यानंतर हे उडदाच्या डाळीचं पीठ मी भाजून घेते आहे. उडदाच्या डाळीचं पीठही आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, जेणेकरून आपले लाडू चविष्टही होतात आणि या लाडूंचा कुठल्याही प्रकारचा काही त्रास होत नाही. म्हणून ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. हे पीठ भाजत असताना त्यामध्ये 1-2 चमचे तूप टाकत राहायचं. बघा, अशा पद्धतीने सर्व पीठ व्यवस्थित लालसर भाजून झाल्यानंतर अशा चाळणीने ते चाळून घ्यायचं, कारण आपण पीठ भाजताना त्या पिठामध्ये थोड्या गठुळ्या तयार होतात. या चाळणीने चाळल्यामुळे आपलं सर्व पीठ प्लेन होतं. यानंतर आपण ज्या कढईत पीठ भाजलं त्याच कढईमध्ये हे खोबरे पण भाजून घेऊया. खोबरं भाजताना देखील ते मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. आपण फुल फ्लेमवर भाजलं तर आपलं खोबरं पूर्ण खूप जळून जातं आणि त्याची चव कडवट लागते. त्यामुळे खोबरं पण भाजताना मीडियम फ्लेमवरच भाजायचं. आपण जेव्हा हे खोबरं मीडियम फ्लेमवर भाजतो तेव्हा त्या खोबऱ्याचा अतिशय खमंग असा वास येतो आणि आपल्या लाडूंची चव वाढण्यासाठी पण मदत होते. बघा, अशाच पद्धतीने आपण ही खारीक पण मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. खारीक जास्त प्रमाणात भाजायची नाही, अगदी 5 ते 7 मिनटं फक्त खारीक भाजायची आहे. अशा पद्धतीने आपलं गव्हाचं पीठ, उडदाच्या डाळीचं पीठ, खोबरं आणि खारीक भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तूप घालायचं आणि त्या तुपामध्ये आता हा 1.5 किलो गूळ घालून घेते.
हा गूळ वितळवण्यासाठी गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवायची आहे. हा गूळ वितळेपर्यंत आपण जे काही मटेरियल भाजलेलं होतं ते मटेरियल आता आपण एकत्र करून घेऊया. बघा, हे सर्व साहित्य आता व्यवस्थित एकत्र करून घेते. खोबरं, खारीक, बदाम आणि आता हा डिंक. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण जो गॅसवर गूळ वितळवण्यासाठी ठेवलेला होता त्यामध्ये आपल्याला 200 ते 250 ग्रॅम तूप घालायचं आहे. यामध्ये जे आपण तूप घालणार आहोत त्याचं प्रमाण थोड्याफार प्रमाणात कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, परंतु तूप घातल्यानंतर हा गूळ जास्त वेळ शिजवायचा नाही किंवा जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही. त्या गुळामध्ये थोड्याफार प्रमाणात गुळाचे खडे राहिले तरी चालतील, परंतु जास्त वेळ शिजवल्यामुळे त्याचा पाक तयार होईल आणि त्यामुळे आपले लाडू कडक होतील. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये आता हा गूळ घालून घेऊया. मी माझ्या लाडूंसाठी 1.5 किलो तूप वापरलेलं आहे, परंतु तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार थोडंफार तुपाचा वापर कमी जास्त होऊ शकतो. तुम्ही लाडूंसाठी तुपाऐवजी जर तेलाचा वापर करणार असाल तर तेल अगदी कडकडीत गरम करून या लाडूंमध्ये घालायचं आहे, जेणेकरून तेल कच्चं राहिलं तर त्या तेलामुळे आपल्याला खोकला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तेल वापरणार असाल तर अगदी कडकडीत गरम करूनच वापरा. बघा, अशा पद्धतीने गूळ मिक्स झाल्यानंतर आता आपण हे तूप घालून घेऊया. मी इथे तूपसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपले छोटे मोठे जे काही गुळाचे खडे बाकी असतील ते ह्या तुपामुळे वितळतील आणि हे सर्व मटेरियल व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मटेरियल मिक्स झाल्यानंतर आपण जेव्हा लाडू तयार करायला घेऊ तेव्हा हे सर्व मटेरियल एका बाजूला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, कारण हे मटेरियल थंड झाल्यानंतर आपला लाडू वळवायला थोडा त्रास होतो. म्हणून असं मटेरियल जर आपण एका बाजूला करून ठेवलं तर ते गरम जसंच तसं राहतं आणि आपल्याला लाडू वळवायला सोपं जातं. आम्हाला 2 प्रकारचे लाडू करायचे होते, एक बिना मेथीचे आणि एक मेथी टाकून, म्हणून आम्ही आधी हे बिना मेथीचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता आपण मेथीचे लाडू बघणार आहोत. आता आपण तेच मटेरियल वापरणार आहोत. त्यातल्याच अर्ध्या मटेरियलचे लाडू आम्ही बांधून बाजूला ठेवलेत आणि या अर्ध्या मटेरियलमध्ये आपण जी तुपात भिजवलेली 2 दिवसापूर्वीची मेथी होती ती मेथी थोडी कोमट करून आपण या मटेरियलमध्ये टाकून घेणार आहोत. या मटेरियलमध्ये टाकल्यानंतर सर्व बाजूने ही मेथी व्यवस्थित चोळायची, कारण व्यवस्थित मिक्स नाही झालं तर काही ठिकाणी खूप जास्त मेथी लागते आणि काही ठिकाणी काहीच लागत नाही. त्यामुळे मिक्स करताना थोडी काळजी घ्यायची आणि व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करायचे आहे. आणि ही मेथी टाकल्यानंतरचं हे मटेरियल मिक्स झाल्यानंतर ते देखील आपल्याला एका बाजूला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि लाडू तयार करायला सुरुवात करायची. आपण ही मेथी जर 2 दिवस अशी तुपात भिजवून ठेवली तर आपल्या लाडूंमध्ये अजिबात मेथीचा कडवटपणा जाणवत नाही आणि आपल्या घरातले लहान मुलं देखील हे लाडू खाऊ शकतात. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं असेल तर त्या शेजारी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. लाडूंची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्यासोबत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. थँक्यू.